नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। Krish, can you turn on this one? Still it is like flashy kind of. Angel kind of. Yeah, a little bit reduced. Hare Krishna. Sorry. Speaking about Varnashram, Srila Prabhupada on Varnashram and farm community development. We are going to read chapter 2 today. I'll read a little fast and explain, because I don't know how many of you have time to discuss how can we continue this reading. Oh, it's a big chapter. Okay. The name of the chapter is Different Duties for Different Kind of People. वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ड्युटीज. याच्यामध्ये प्रभुपाद डिस्कस करतात बॅलन्सिंग वर्क अँड वर्शिप, काम आणि साधना ह्याचं बॅलन्स कसं करायचं. संन्यासी रोल इन कम्युनिटी डेव्हलपमेंट, संन्यासी लोकांनी ब्राह्मणांनी काय काम केलं पाहिजे. मेनली आपल्या मिशन मधल्या संन्यासांबद्दल ते बोलतात. आवर मिशन ऑफ मेकिंग पीपल पीसफुल अँड हॅपी, लोकांना शांती आणि आनंद प्रदान करण्यासाठी हे मिशन आहे. त्यामुळे कशा अर्थाने हे केलं पाहिजे. हे आहे न्यू वृंदावन येथील कॉन्व्हर्सेशन म्हणजे बातचीत 9 जून 1969 प्रभुपाद म्हणतात, इन दी चैतन्य चरितामृता इट इज सेड एकले ईश्वर कृष्ण आर सब भृत्य. सकाळी पण आपण तेच म्हणत होतो. Lord Krishna alone is the supreme controller and all others are his servants. Baby making noise, बाजूला कोणी लहान बाळ रडते त्यामुळे प्रभुपाद मध्येच म्हणतात he will disturb. आणि परत इकडे येतात ईश्वर means master or controller. Actually only Krishna is master. Even Lord Shiva, Lord Brahma or the incarnation of Vishnu, all of them are in one sense. Even Radharani, all are servants. Ekale Ishwar Krishna are sab bhritya. So in that sense, in this new Vrindavan, the master is Krishna and we are all servants. Prabhupada समजावून न्यू वृंदावन हे प्रभुपादांनी सुरू केलेलं पहिलं फार्म कम्युनिटी, पहिली फार्म कम्युनिटी आहे 1969 मध्ये. आणि मग ती डेव्हलप कशी करायची याच्याबद्दल प्रभुपादांनी बरेच लेक्चर दिले. त्यापैकी हा एक कॉन्व्हर्सेशन आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट ते सांगतात म्हणजे भगवान श्रीकृष्ण या प्रोजेक्टचे मालक आहेत हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण सगळे इथे सेवक म्हणून राहणार आहोत. व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. बट देर आर डिव्हिजन्स ऑफ ड्युटीज ऑफ द सर्वंट्स. प्रत्येकाच्या गुणाप्रमाणे वेगवेगळे काम असेल अँड दे शुड डिस्चार्ज. Just like in our propagation of Krishna consciousness movement, there are certain duties entrusted to certain devotee, and if he faithfully carries out that duty, that is his perfection. The spiritual master is the representative of Krishna, and the duty allotted by him to a certain person, that should be his execution of spiritual duties. काल पण आपण वाचत होतो भगवंतांची सेवा करायचं म्हणजे नक्की काय करायचं बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं. प्रभुपाद नेहमी हेच सांगतात की स्पिरिच्युअल मास्टर जे सांगतात म्हणजे ज्यांना आपण गुरु मानतो ते गुरु जे सांगतात त्याप्रमाणे काम करणे हे सोपं असतं. ऑफकोर्स त्यासाठी प्रभुपाद सांगतात की त्यासाठी गुरु हा शुद्ध प्रमाणित असणे गरजेचं आहे. याला स्पिरिच्युअल ड्युटीज म्हणतात. सो दिस न्यू वृंदावन master is Krishna. Now we should specifically divide duties amongst ourselves and discharge such duties faithfully. हे खूप महत्वाचं आहे.
प्रभुपाद सांगतात की हा आपण शेती प्रोजेक्ट सुरू करतोय, आता इथे भरपूर कामं असणार. कारण याच्यापूर्वी काय होतं, प्रभुपादांनी शेतीबद्दल किंवा शेती प्रोजेक्ट असं काही सुरू केला नव्हता आणि त्यामुळे लोकांना एकच माहिती होतं की जप करणे, श्रवण कीर्तन करणे, मंदिरात जाऊन विग्रह सेवा करणे, शृंगार करणे, आरती करणे, हेच ड्युटीज आहेत आपले. अजूनही इस्कॉनमध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की हेच ड्युटीज आहेत आपले आणि अगदी कन्व्हिनियंटली विसरून जातात की दिवसभर आपण काहीतरी पाप कर्म करून पैसे घरात आणतो, त्याच्यामुळे पोटाला अन्न मिळतं. आता जेव्हा फार्म कम्युनिटी डेव्हलप करणार तेव्हा फार्मिंग करणे ही देखील एक ड्युटी बनते. आणि नुसतंच फार्मिंग नाही, बरेच गोष्टी येतात, टूल्स आले ते दुरुस्त करणे, मॅनेज करणे, अकाउंटिंग करणे, खूप वेगवेगळ्या ड्युटीज येतात आणि त्या सगळ्या फेथफुली प्रामाणिकपणे करणे आणि भगवान श्रीकृष्णांसाठी करतोय हा भाव ठेवून करणे हे प्रभुपाद सांगतात. Then by the grace of Krishna, as you are growing up to now, the system and the prescription is very nicely being conducted. म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. And this will help us more and more progress. अजून भक्तीमध्ये प्रगती करायला मदत होईल. So in this meeting, I think we should allot different kinds of duties to different persons and execute. छोटीशी मीटिंग होती, कोणी काय काम करायचं. So you say something, temple, I don't think it can take more than 2 hours. प्रभुपाद म्हणतात, तुम्ही मगाशी म्हणाला, एक भक्त म्हणत होते टेम्पल मधले ड्युटीज, तर प्रभुपाद म्हणाले यस, ते 2 तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही त्यासाठी. कीर्तनानंद प्रभुपादांचे शिष्य जे न्यू वृंदावनचे मेन होते, प्रभुपादांनी त्यांना मेन म्हणून तिथे नियुक्त केलेलं, ते म्हणतात वी आर डन आरती अँड कीर्तन बाय 7 o'clock in the morning. म्हणजे आरती कीर्तन सगळं 7 वाजता संपते. प्रभुपाद म्हणतात दॅट्स ऑल राईट, देन दी रिस्पेक्टिव्ह ड्युटी कॅन बी डिस्चार्ज इन 2-3 hours. That's all. 7 to 10. After taking your breakfast, you work up to 10 o'clock. म्हणजे 10 वाजेपर्यंत काम करा. Then you have got enough time. कीर्तनानंद म्हणतात टाइम फॉर व्हॉट, कशासाठी, वेळ कशासाठी. प्रभुपाद म्हणतात एव्हरीवन हॅज टू मेक हिज ओन रुटीन वर्क अँड फॉर चॅन्टिंग अँड रीडिंग अँड भगवद गीता ही रिक्वायर्स से 2 to 3 hours. जप करायला, भगवद्गीता भागवतमचं वाचन करायला 2-3 तास. सो वी हॅव गॉट 24 hours ॲट आवर डिस्पोजल. आपल्याकडे 24 तास आहेत. आउट ऑफ दॅट 6 hours or 7 hours फॉर स्लीपिंग, झोपण्यासाठी 6 ते 7 तास. सो स्टील यू हॅव गॉट 17 hours. तुमच्याकडे 17 तास उरतात. 3 hours डिवोट फॉर चॅन्टिंग अँड रीडिंग. 3 तास हे आपल्या साधनेसाठी, जप करायला, वाचन करायला. स्टील यू हॅव गॉट 14 hours. तरी पण तुमच्याकडे 14 तास राहतात. परवा एका लेक्चरमध्ये मी समजावून सांगत होतो, बऱ्याच लोकांना वाटतंय की शेतावर काम करायचं म्हणजे जप सोडून द्यायचा, आरती सोडून द्यायची, वाचन श्रवण सोडून द्यायचं. उलट ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आरती, जप, श्रवण, कीर्तन वगैरे, हे खूप छान होतात ऍक्च्युली. कारण दुसरं काही आपल्याला बॉस, बिझनेस मीटिंग, कस्टमर टेन्शनच नसतं. कीर्तनानंद म्हणतात बट वी डिवोट ॲटलिस्ट 5 hours टू आरती अँड कीर्तन. प्रभुपाद म्हणतात ओ. सत्यभामा माताजी म्हणतात another hour and a half or 2 hours to prasadam. श्याम प्रभू म्हणतात ईटिंग. सत्यभामा म्हणतात येस टू ईटिंग प्रसादम. प्रभुपाद मग प्रश्न विचारतात 2 hours फॉर ईटिंग. जेवायला 2 तास लागतात. परमानंद प्रभू म्हणतात ईटिंग अँड टेकिंग रेस्ट. सत्यभामा म्हणतात वेल नून प्रसादम, मॉर्निंग प्रसादम, मिल्क इन द इव्हनिंग. परमानंद प्रभू म्हणतात मॉर्निंग अँड इव्हनिंग ½ hour, नून 1 hour. हयग्रीव प्रभू म्हणतात बेदिंग टेक्स 1 hour, म्हणजे आंघोळीला 1 तास लागतो. प्रभुपाद म्हणतात सो यू वॉन्ट टू स्टॉप चॅन्टिंग अँड रीडिंग. सगळे हसायला लागतात, म्हणतात नो नो नो. कीर्तनानंद प्रभू म्हणतात वी डोंट वॉन्ट टू स्टॉप चॅन्टिंग. आय डोंट वॉन्ट टू. दिस इज नॉट द प्रपोजल. प्रपोजल वॉज. सत्यभामा म्हणतात विच कम्स फर्स्ट. If work seems to have to be done, but the
प्रभुपाद म्हणतात यू कॅन फॉरगो युअर स्लीपिंग अँड इटिंग. सत्यभामा म्हणतात हरी बोल. त्यांचं हे डिस्कशन चालू आहे की कसं मॅनेज करायचं. मग एक जण म्हणतात आम्हाला आरतीला आणि सगळ्याला 5 तास लागतात, एक जण म्हणतात 2 तास प्रसाद खायला लागतो, थोडस रेस्ट करायला लागते, झोपायला लागते. प्रभुपाद म्हणतात मग यातलं बंद काय करायचं. मग सत्यभामा म्हणतात की कशाला प्राधान्य द्यायचं, काय बंद केलं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात झोपायचं आणि खायचं बंद करायचं. जप आणि साधना झाली पाहिजे आणि काम झालं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात दी गोस्वामीज वेअर डुईंग लाईक दॅट. 6 गोस्वामी ज्यांना आपण आद्य आचार्य मानतो आपले, ते असेच करायचे. निद्राहार व्यवहार विहारकादी जिजितो. हे 6 गोस्वामींच्या प्रेयरमध्ये, प्रार्थनेमध्ये मधील हे शब्द आहेत. कॉन्कर्ड ओव्हर. निद्रा मीन्स स्लीपिंग, ahar means eating, and vihar means sex. They were discharging their duties, and if sometimes they still could not finish the chanting, they would forego their eating and sleeping. काम करत होते. 6 गोस्वामींना खूप काम होतं ऍक्च्युली. चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं वृंदावन मधले सगळे मंदिर शोधून काढायची, कारण तेव्हा काहीच नव्हतं वृंदावन मध्ये. जे काही शोधून काढले ते सगळं 6 गोस्वामींनी शोधून काढलं. आजही त्यांची मंदिरं आहेत. मग ती बांधून घेतली. किती महान त्या काळात बघा किती काम करायला लागलं असेल. मग जप वाचन राहिलेलं असेल तर ते झोपत नव्हते, खात नव्हते. जप करायचे, वाचन करायचे, मग झोपायचे. प्रभुपाद म्हणतात इटिंग स्लीपिंग से 7 to 9 hours, 7 ते 9 तास लागतात खायला आणि झोपायला. देन वी हॅव टू सॅक्रिफाईस आवर स्लीपिंग अँड इटिंग. त्यातलं थोडंसं कमी करायचं. परमानंद प्रभू म्हणतात बट द गोस्वामीज दे डिडंट स्विंग ऍक्सेस ऑल डे, डिड दे. परमानंद प्रभू म्हणतात पण 6 गोस्वामी दिवसभर कुऱ्हाड चालवत नव्हते ना, झाडं तोडत नव्हते, दिवसभर हेच करत होते का. प्रभुपाद म्हणाले यस. परमानंद म्हणाले दे डिडंट डू हार्ड फिजिकल वर्क. प्रभुपाद म्हणाले नो, दे वर रायटिंग बुक्स. सो दे वर रायटिंग. You have to manage. You see, how can I suggest you can do this, you can do this? Everyone has to do. Just like I do my work according to my own routine. You see, प्रभुपाद देखील रात्री 1 वाजेपर्यंत भाषांतर करत बसायचे आणि रायटिंग करत बसायचे. त्यामुळे कधी आरती चुकवली नाही, कधी जप चुकवला नाही. तर प्रत्येकाची कामं वेगळी असतात, त्याप्रमाणे प्रत्येकाने हे थोडंसं मॅनेज केलं पाहिजे. आणि दिवसातला वेळ हा हार्ड लेबर कामासाठी द्यायचा. संध्याकाळ सकाळचा वेळ जो असतो जेव्हा अंधार असतं, बाहेर जाऊन आपण काम करू शकत नाही, तेव्हा जप करणे, वाचन श्रवण करणे ही पूर्वीची पद्धत होती. कारण पूर्वी इलेक्ट्रिसिटी नव्हती. लोक दिवसभर शेतात काम करायचे आणि उरलेला वेळ भगवंतांचं काम करायचे. तर प्रभुपाद सांगतात की सगळ्यांनी अशा प्रकारे मॅनेज केलं पाहिजे. Similarly, one has to, but if sometimes by chance you do not get any time for reading Bhagavad Gita, that does not harm very much because you are already engaged in Bhagavad Gita. प्रभुपाद समजावून सांगतात. जसं आपण पण कधी कधी जातो आणि आपला भगवद्गीतेचा क्लास चुकतो की नाही, याचा अर्थ आपण अपराध करतोय असं आहे का. नाही, कारण भगवद्गीतेत जे सांगितलंय माझ्यासाठी काम करा तेच आपण करतोय. प्रभुपाद सांगतात की भगवद्गीताचा वाचायला तुम्हाला वेळ मिळाला नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका, कारण भगवद्गीता तुम्ही करताय, एंगेज्ड इन भगवद्गीता. एनी ड्युटी हिअर इन न्यू वृंदावन, जस्ट लाईक कृष्णा वॉज इंड्युसिंग अर्जुन टू फाईट, दॅट फायटिंग वॉज ऑल्सो विदिन द प्रोग्राम ऑफ हिज डिव्होशनल सर्व्हिस. जे काही आपण करतो ते जर भक्तिमय सेवाच असेल तर बऱ्याचदा या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलं तर चालतं, प्रभुपाद सांगतात. परंतु आता सध्या आपण जर भक्तिमय सेवाच करत नसलो तर दिवसभरासाठी खायला प्यायला कमवायला मग आपल्याला जॉबला जायला लागतं, ऑफिसला जायला लागतं, फॅक्टरीमध्ये जावं लागतं. मग ती भगवद्गीता सोडून ते करणे चुकीचं आहे. तेव्हा साधना स्ट्रिक्ट असली पाहिजे. म्हणूनच लाईफच असं चेंज करायचं की साधना पण होईल आणि सेवा पण होईल.
जसं प्रभुपाद इथे सांगतात की अर्जुनचं फायटिंग करणे ही भक्तिमय सेवाच होती, भक्तीच होती. त्यामुळे त्याला बसून भागवतम क्लास, भगवद्गीता क्लास ऐकायची काही गरज नव्हती. किंवा 18 दिवसाच्या युद्धामध्ये सकाळी 1 तास भगवद्गीता, संध्याकाळी 1 तास भागवतम, 2 तास जप करायला, असं काय अर्जुनचं स्पेशल रुटीन नव्हता. कारण त्याची तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे करायचा तेच भगवंतांसाठी करायचं. सिमिलरली तसंच एनिथिंग वर्किंग विदिन धिस न्यू वृंदावन दॅट इज ऑल्सो काउंटेड रीडिंग भगवद्गीता. म्हणजे या शेतीच्या प्रोजेक्टवर तुम्ही जे काही काम करणार ती भक्तिमय सेवा असणार आहे. सो इन सम डे इफ यू डोंट फाइंड रीड भगवद्गीता बट दॅट चॅन्टिंग मस्ट बी फिनिश्ड. परंतु प्रभुपाद सांगतात की जप मात्र रोजचा रोज फिनिश करायचा प्रयत्न करायचा. प्रयत्न नाही, करायचाच. दॅट इज व्हेरी इसेन्शियल. ते खूप महत्वाचे आहे. हायग्रीव प्रभू म्हणतात, कॅन वन चॅन्ट वेन वर्किंग? काम करत करत जप करू शकतो का आपण? प्रभुपाद म्हणतात, येस, वाय नॉट. चॅन्टिंग इज द बेसिक स्टँडिंग ऑफ आवर लाईफ. तुम्ही माझ्या लेक्चरमध्ये बऱ्याचदा 1000 वेळाला हे ऐकलंय. तुम्हाला पटलं नसेल तर इथे प्रूफ आहे तुमच्यासाठी. इस्कॉन मध्ये खूप चुकीचं समजावून सांगितलं जातं की कामबिम सोडून एका ठिकाणी बसून जप करा. कामबिम सोडून एका ठिकाणी बसून जप कोणाला सांगितलेला आहे? जो कर्मी आहे, अजून त्याचा जॉब आहे, अजून त्याची फॅक्टरी आहे, अजून त्याचा बिझनेस आहे. त्यांनी बिझनेस करता करता जप करायचं नाही. कस्टमर आलाय दुकानात, त्याला साडी दाखवतोय, त्याच्याशी बार्गेनिंग करतोय, 250ची का 500ची साडी, मधनच हरे कृष्ण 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 हरे, घ्या प्रभूजी 200ला आहे, हरे कृष्ण. हे अलाउड नाही आहे. नो, डेफिनेटली नॉट अलाउड. पण भगवंतांसाठी काम करत करत तुम्ही जप करू शकता का? येस. शेण काढत काढत जप करू शकता, धार काढत काढत जप करू शकता, प्रसाद बनवत बनवत जप करू शकता. कीर्तनानंद प्रभू म्हणतात, आय थिंक हिअर ॲज आय लुक ॲट इट वी आर स्पेंडिंग अबाउट 5 hours डे इन आरती अँड कीर्तन, which I think is really good because I think that is the heart of Vrindavan. कीर्तनानंद प्रभू म्हणतात, आम्ही ह्या सगळ्याला 5 तास घालवतो, आरती, कीर्तन, जप, साधना वगैरे, आणि ते खूप चांगलं आहे, ते केलं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात, येस, दॅट इज द लाईफ ऑफ वृंदावन. वृंदावन असंच असलं पाहिजे. कीर्तनानंद महाराज म्हणतात, वेल, त्यावेळी ते महाराज नव्हते, 1969 मध्ये नव्हते. होय काय? ओके, संन्यास दिलेला का त्यांना? कीर्तनानंद महाराज म्हणतात, सो आय डोंट वॉन्ट टू सॅक्रिफाईस दॅट फॉर एनिथिंग. प्रभुपाद म्हणतात, येस, दॅट मस्ट बी, ते केलंच पाहिजे. कीर्तनानंद महाराज म्हणतात, दॅट मस्ट बी देअर, दॅट इज द हार्ट, ते केलंच पाहिजे. प्रभुपाद म्हणतात, यू कॅन फॉरगो इवन रीडिंग भगवद्गीता बट दॅट मस्ट बी कंटिन्यूड. म्हणजे भगवद्गीतेचं वाचन थांबवू शकता, परंतु रोजची भगवंतांची आरती करणे, जप करणे हे बंद करायचं नाही. कीर्तनानंद महाराज म्हणतात, बट नाव, राईट नाव, ऑफकोर्स दिस इज नॉट टाइम फॉर प्रूनिंग, but I would like to prune to show people that we really have something. Pruning म्हणजे वेळ कमी करणे. प्रभुपाद म्हणतात, yes. कीर्तनानंद महाराज म्हणतात, it would be nice for our community, it would be nice for the people who visit us so that they would be able to see that they are able to carry on with their gardening. बाकीची पण सगळं काम आम्ही करतो असं लोकांना दिसलं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात, नो, यू ऑल्सो रिक्वायर सम फ्रुट्स फॉर युअर एक्झिस्टन्स ऑल्सो, कृष्णा विल लाईक दॅट. प्रभुपाद त्यांना करेक्ट करतात की लोकांना दाखवायला नाही, तुमचं पोट भरायला देखील पाहिजे म्हणून करायचंय. आय विश मुंबईचे प्रभूजी माताजींनी हे ऐकलं असतं. प्रभुपादांचं आपण वाचनच करत नाही, मग आपल्याला असले प्रश्न पडतात, जपाला वेळ नाही. आता तुमच्याकडे जपाला वेळ आहे कारण तुमचं अन्न दुकानातून येते, जे पापाचं अन्न आहे. ते फिक्स करायचं असेल तर थोडस तुम्हाला अन्न पिकवत जप करावं लागेल. प्रभुपादांनी सांगितलंय. बरेचसे भक्त म्हणतात की आमच्या गुरु महाराजांनी तसं नाही सांगितलं. तुमच्या गुरु महाराजांनी ऍक्च्युली प्रभुपादांनी जे सांगितलं ते सांगायला पाहिजे. बरेचसे म्हणतात आमचे काउन्सिलर दीक्षा गुरूंनी नाही सांगितलं, तिथे पण तीच चूक आहे.
म्हणून प्रभुपादांचं वाचलं पाहिजे आपण. पुढे कीर्तनानंद महाराज म्हणतात ऍक्च्युली इट विल हेल्प मोरल इफ दे जस्ट हॅव अ लिटल बेटर प्रसादम. चांगला प्रसादम मिळाला तर सगळ्यांना चांगलं वाटेल म्हणतात. प्रभुपाद म्हणतात येस, ॲज नाव वी रिक्वायर सम असिस्टन्स, मोर असिस्टन्स, येस, सो कृष्णा विल सेंड ग्रॅज्युअली. यू विल हॅव मोर अँड मेन हिअर अँड एंगेज देम. प्रभुपाद म्हणतात की काही काळजी करू नका, भक्त येतील, त्यांना कामामध्ये लावा, भगवंतांसाठी सगळे काम करतील, तर मिळेल आपल्याला सगळं. कीर्तनानंद महाराज म्हणतात द वे इट वर्क्स आउट, the afternoon they never seem to get much done anyway. There is a lot of frustration because sometimes I have a feeling like it's a lot of time being wasted, but still it seems very difficult because you figure, well, suppose prasadam were offered at 2 and you didn't finish until about 3, and then they rest until 4. By the time they bathe and everything, it is time to start getting ready for kirtan. हे प्रभुपादांचा हा पहिलाच प्रोजेक्ट होता, त्यामुळे सगळ्यांनाच हे कन्फ्युजिंग होतं. आणि हे सगळे भक्त कसे प्रश्न विचारतात याच्यावरून एक आपल्याला शिकण्यासारखं आहे. म्हणजे कितीही क्षुल्लक प्रश्न असो, कितीही वियर्ड वाटत असो, कधी कधी आपल्याला वाटतं की हे असा प्रश्न विचारल्यावर सगळे मला स्वार्थी म्हणतील का. तसं जरी वाटलं तरी आपण सगळं क्लिअर करून घेतलं पाहिजे, बोलून क्लिअर करून घेतलं पाहिजे, हो की नाही. किती सिंपल प्रश्न विचारतात बघा हे सगळे. सत्यभामा माताजी सत्यभामा माताजी प्रभूजी सत्यभामा माताजी म्हणतात की मग यातलं करायचं काय पहिल्यांदा. आता हे ऐकल्यावर आपल्याला किती विचित्र वाटतंय बघा. श्रील प्रभुपाद ज्यांना आपण जगत गुरु म्हणतो, त्यांना एखादा व्यक्ती असं एवढे फालतू प्रश्न विचारते. नाही, प्रभुपाद हे त्यांचे गुरु होते, प्रभुपाद हे त्यांच्यासाठी मार्गदर्शक होते. कीर्तनानंद महाराज म्हणतात की बऱ्याचदा 2 वाजेपर्यंत प्रसाद होत नाही, मग ऑफरिंगच भगवंतांना लेट होतं, मग 3 पर्यंत प्रसाद खाऊन होतो, मग त्यानंतर थोडीशी विश्रांती केली की मी संध्याकाळची स्नान करायची वेळ येते आणि मग संध्याकाळच्या आरतीची वेळ होते, मग काम कधी करायचं. हे सगळे प्रश्न त्यांना का पडतायत? कारण याच्या आधी त्यांनी कधी हे केलंच नाहीये. सेम सिच्युएशन आपली पण आहे, लक्षात घ्या. आपल्याला फक्त मंदिर मधली सेवा एवढंच माहितीये. सकाळी उठायचं, आरती करायची, जप करायचा, प्रसाद खायचा, झोपायचं, पुस्तक वितरणाला गेलं, हरिनाम संकीर्तना गेलं नाही गेलं, दुपारी उठायचं, प्रसाद घ्यायचा, आंघोळ करायची, संध्याकाळच्या आरतीला यायचं, कीर्तन करायचं, झोपायचं. आणि मग ह्याच्यामध्ये आता एक्स्ट्रा ऍड होणार आहे शेतातली कामं करायची, गायींची कामं करायची. मग आपल्या डोक्यात प्रकाश पडायला लागतो, हे कधी करायचं. ऍक्च्युली वेळ आहे, प्रभुपाद जसं कॅल्क्युलेट करून सांगतात 17 तास आहेत आपल्याकडे, पण आपण हे लाईटली घेत असतो ना, की हेच रुटीन आहे आपलं, आपली पण काही चूक नाही त्याच्यामध्ये. आणि तसंच होतं तेव्हा पण. मग हयग्रीव प्रभू म्हणतात वी फिनिश्ड आरती अँड कीर्तन बाय 6 o'clock दिस मॉर्निंग. हरिग्रीव प्रभू मध्येच सांगतात की आज सकाळी मात्र आपण आरती कीर्तन 6लाच संपवलं. दॅट मीन्स दॅट अर्ली मॉर्निंग प्रसादम मस्ट बी रेडी बाय 6 o'clock. सो वी फिनिश बाय 7 and then work from 7 to 8 to 9 to 10 to 11 to 12 to 1 to 2. That's 8 hours of hard work in the morning and then the rest of the afternoon off. ते हयग्रीव प्रभू समजावून सांगतात की आज सकाळी आपण 6ला आरती संपवली, प्रसाद घेऊन 7 वाजता आपण रेडी होऊ शकतो. 7 पासून 2 पर्यंत काम केलं तरी 8 तास झाले कामाचे. आणि 2 नंतर आराम करा, विश्रांती करा, भरपूर वेळ आहे विश्रांतीला. कीर्तनानंद प्रभू म्हणतात दॅट्स ऑल राईट, बरोबर आहे. हयग्रीव प्रभू म्हणतात बट वी शुड गेट ऍटलीस्ट 8 hours ऑफ हार्ड वर्क इन ऑन द ग्राउंड. म्हणजे शेतामध्ये ऍटलीस्ट 8 तासाचं काम केलं पाहिजे आपण. सत्यभामा म्हणतात कॅन द मेन डू दॅट 8 hours हार्ड वर्क लाईक दॅट विदाउट अ ब्रेक. बघा आपल्यासारखीच चर्चा चालू आहे की नाही. माताजी म्हणतात की पुरुष लोक कंटिन्युअसली 8 तास काम करू शकतात का ब्रेक न घेता. हयग्रीव प्रभू म्हणतात शुअर आय कुड, मी करू शकतो. परमानंद प्रभू म्हणतात दॅट इज नॉट इनफ टाइम दो इन द आफ्टरनून फॉर चॅन्टिंग. मग जपाला वेळ कधी मिळणार. हयग्रीव प्रभू म्हणतात व्हॉट डू यू मीन द होल आफ्टरनून.
अक्षरशः भांडल्यासारखं वाटते की नाही. व्हॉट डू यू मीन म्हणजे याचा काय अर्थ आहे? 2 नंतर तुम्हाला टाइम आहे चॅन्टिंगला, जपाला. प्रभुपाद म्हणतात दॅट इज नाईस दॅट इन द मॉर्निंग यू वर्क अँड आफ्टरनून प्रसादम यू आर ॲट इज, टेक रेस्ट और रीड और व्हॉट एव्हर यू लाईक. सकाळी सकाळी काम चांगलं होतं, त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये विश्रांती घ्या किंवा वाचन करा किंवा बाकीचं काय करायचं ते करा. हरिगुरु प्रभू म्हणतात देर इज प्लेंटी ऑफ टाइम फ्रॉम 2 o'clock अंटिल बेड टाइम. दॅट्स 8 hours. दुपारी 2 पासून झोपेपर्यंत अजून 8 तास आहेत आपल्याकडे. फ्रॉम 2 to 10 यू कॅन्ट चॅन्ट 16 rounds in 8 hours. 8 तासात 16 राऊंड चॅन्ट करून होत नाही. तर तुम्ही बघू शकता की तेव्हा देखील प्रभुपादांची काही शिष्य अगदी डेडिकेटेड होते, करायचंच आहे आपल्याला, आणि काही शिष्य असे मरगळीत पण होते, असं कसं होणार, जपाला टाइम कसं मिळणार. परमानंद प्रभू म्हणतात वेल आय हॅव टू बिगिन माय ड्युटीज विथ द काउज ॲट 5 o'clock. त्यांच्याकडे गायी होत्या, ते मला 5 वाजता गायींकडे जायला पाहिजे. सो वी विल बी फिनिशिंग प्रसादम अँड रेस्ट ॲट अबाउट 4 o'clock. दॅट लिव्स मी 1 hour. माझ्याकडे मग 1 तास मिळतो, विच इज फिल्ड अप विथ अदर ऑड चॉर्स. तेव्हा पण काहीतरी इकडची तिकडची कामं असतात. हरिगुरु प्रभू म्हणतात वेल देन इफ यू हॅव टू टेक you have an extra hour you have to work in the afternoon, you have an extra hour. तसं असेल तर तुम्ही तुमचं बदलून थोडस एक्स्ट्रा आवर काम वगैरे करा. सत्यभामा म्हणतात 2 hours. कीर्तनानंद प्रभू म्हणतात सिन्स यू मिल्क द काउज इन द इव्हनिंग लाईक दॅट यू कुड टेक an hour or so off early. That would be all right. म्हणजे सकाळच्या कामातून तुम्ही तर लवकर जावा, विश्रांती घ्या, कारण संध्याकाळी पण तुम्ही काम करता. किती इझी आहे बघा हे सगळं मॅनेज करणे, हो की नाही. जर सगळ्यांचा उद्देश एक असेल आणि हे आपण कशासाठी करतोय हे आपल्याला कळालेलं असेल तर अशी चर्चा करून आपण इझिली सगळं फिक्स करू शकतो. प्रभुपाद अशा मीटिंगना म्हणायचे इष्ट गोष्टी. इष्ट गोष्टी. तर याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की कीर्तनानंद जे आहेत ते तिथले मेन होते. म्हणजे तेव्हा ते संन्यास दिलेला त्यांना ख्रिस्त सांगतो, पुढे म्हटलेलं आहे. आणि थोडं पुढच्या एका कॉन्व्हर्सेशन मध्ये थोडस चेंज पण होता, त्यामुळे कीर्तनानंद थोडस स्ट्रॉंगली बोलतायत. मग हरिग्रीव पण म्हणतात की देन यू कॅन टेक ऑफ ॲट 1. 2च्या ऐवजी 1ला काम बंद करा. इफ यू पुट इन an hour in the afternoon with the cows, then take off an hour from 1 to 2 hours to chant. मग तुम्हाला 2 तास जप करायला मिळते. सत्यभामा म्हणतात देन वी हॅव फ्रॉम 7 to 8. कीर्तनानंद म्हणतात वी विल ट्राय इट दॅट वे. ट्राय करूया. हरिग्रीव म्हणतात समटाइम्स वी आर सो स्लो गेटिंग स्टार्टेड इन द मॉर्निंग. कधी कधी सकाळी स्लो असते सुरू करायला. परमानंद म्हणतात इट्स नॉट इनफ टाइम बिकॉज दॅट इज इफ द मॉर्निंग, द एंटायर मॉर्निंग इज टू बी अलॉटेड टू द मेजर टास्क. Because the thing is, I find that there are many time consuming little chores to be done that without which New Vrindavan would be a mess. There are so many little tasks to be done. परमानंद प्रभू म्हणतात की छोटी कामं इतकी असतात की ती लिस्ट करायची पण अवघड आहे, आणि ती नाही केली तर सगळं गोंधळ पण होईल. त्यांना पण वेळ द्यायला पाहिजे. हरिग्रीव प्रभू म्हणतात आय एम प्रेसिडेंट. प्रभुपाद म्हणतात यू आर द प्रेसिडेंट अँड हु इज सेक्रेटरी. हरिग्रीव प्रभू म्हणतात श्यामदासी इज सेक्रेटरी. प्रभुपाद म्हणतात हा. हरिग्रीव प्रभू म्हणतात श्यामदासी. प्रभुपाद म्हणतात श्यामदासी सेक्रेटरी. अँड हु इज द ट्रेजरर, म्हणजे खजिनदार कोण आहे. हरिग्रीव प्रभू म्हणतात ऋषिकेश. अँड व्हॉट इज कीर्तनानंद महाराज पोझिशन. कारण कीर्तनानंद महाराज ऍक्च्युली पहिल्यांदा तिथे सुरुवातीपासून आहेत, न्यू वृंदावन मध्ये होते, जमीन विकत घेतल्यापासून. हरिग्रीव प्रभू म्हणतात ही इज मठ कमांडर. मठा कमांडर डिवोटी. एक डिवोटी बाजूला असतात ते म्हणतात प्राईम मिनिस्टर. श्यामदासी म्हणतात ऍडवायझर, सल्लागार. थोडस कन्फ्युजन आहे, हो की नाही. हरिग्रीव प्रभू म्हणतात जनरल ऍडवायझर, मठ कमांडर. प्रभुपाद म्हणतात the Math commander, of course, so far the management of the New Vrindavan affairs is concerned,
that is within Matha commander's jurisdiction. हयग्रीव प्रभू म्हणतात I don't know. प्रभुपाद म्हणतात yes, Matha commander means the everything of that place under his command. इथं थोडंसं वर्णाश्रम लक्षात घ्यावं लागेल की कीर्तनानंद त्यांना संन्यास दिलेला, परंतु त्यांच्या संन्यासाचं मेन काम असतं ऍडवाइस देणे, मॅनेज करणे नाही, परंतु प्रत्येक डिसिजन त्यांच्या मताप्रमाणे त्यांच्या सल्ल्याने केले पाहिजेत. संन्यासाचं काम असतंय शिकवणे, बाहेर जाऊन प्रचार करणे, पुढे सांगतील प्रभुपाद इथे. आणि प्रेसिडेंट कोण आहेत? हयग्रीव प्रभू आहेत. प्रभुपाद त्यांना समजावून सांगतात की मठ कमांडर म्हणजे सगळं काही त्यांच्या मताप्रमाणे झालं पाहिजे. हयग्रीव प्रभू म्हणतात मला माहिती नव्हतं. प्रभुपाद म्हणतात येस, त्यांच्या कमांडरचा अर्थ होतो त्यांच्या कमांड खाली. हयग्रीव प्रभू म्हणतात दॅट्स नॉट गुड, देन ऍडवायझर इज बेटर, ऍडवायझर वुड बी बेटर. मग तसं काही उपयोगाचं नाही आहे, त्यांना मग कमांडर नका म्हणू, ऍडवायझरच म्हणा. तेव्हा पण त्यांच्यामध्ये कन्फ्लिक्ट होते थोडेसे. प्रभुपाद म्हणतात ऍडवायझर मीन्स हिज ऍडवाइस विल बी फायनल. त्यांनी दिलेला ऍडवाइस तुम्ही ऐकलं पाहिजे. हयग्रीव प्रभू म्हणतात ऍडवाइस फायनल, दॅट मीन्स द ऍडवाइस वुड बी डिपेंडिंग ऑन द प्रेसिडेंट. प्रभुपाद म्हणतात कन्फर्म बाय द प्रेसिडेंट, सो ऑनररी ऍडवायझर, ऍडवाइस ग्रॅटिस. मॅनेजमेंट मधले फंडे. हयग्रीव प्रभू म्हणतात येस. हयग्रीव प्रभूंना हे म्हणून घ्यायचं होतं की त्यांनी ऍडवाइस देऊ देत, पण माझं पण मत त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे कारण मी प्रेसिडेंट आहे. प्रभुपाद हसतात, हसून म्हणतात नो. Another thing is that, as I suggested, that Kirtanananda Maharaj, being sannyasi, he should be given the top post to give honor to the position of a sannyasi. Otherwise, in our society, there is no meaning of sannyasi. संन्यासांना महत्व दिलं पाहिजे. हयग्रीव प्रभू म्हणतात सो यू वॉन्ट हिम टू बी प्रेसिडेंट, त्याला प्रेसिडेंट करूया का आपण? प्रभुपाद म्हणतात आय थिंक ही शुड बी लाईक दॅट, यू बिकम सेक्रेटरी, त्यांना प्रेसिडेंट करा, तुम्ही सेक्रेटरी व्हा, आणि श्यामदासी यू बिकम असिस्टंट सेक्रेटरी. ऑफकोर्स एव्हरीथिंग शुड बी डिसाइडेड इन अ मीटिंग and president maybe have a casting vote, but the decision of the meeting will be actually the decision, not that president autocracy. No, president म्हणेल ते होणार नाही, मीटिंग मध्ये सगळं ठरवलं पाहिजे. or he may be president, you may be vice president, and other Shyamadasi secretary and treasurer he is. From Sampradaya point of view, sannyasi has to be given the top post. Do you think he will overrule you? आणि हसतात प्रभुपाद. So I think then the difficulty is that you say that whatever you decide, he says no. हयग्रीव प्रभू म्हणतात if I don't want this tree to be cut down and he says cut down the tree, does the tree gets cut down? That's what I want to know. हयग्रीव प्रभू एकदम सिंपल भाषेत सांगतात की ते जर म्हणाले हे झाड तोडायचं आहे आणि मला जर ते झाड तोडायचं नसेल आणि ते जर म्हणाले हे झाड तोडलंच पाहिजे, तर मग झाड तोडायचं की नाही, कोणाचं डिसिजन फायनल राहील? आय से आय वॉन्ट दिस ट्री टू स्टे हियर, ही सेज ही वॉन्ट टू बर्न इट फॉर फायरवुड. नाउ डज द ट्री स्टेज और डज इट गो? झाड राहणार की जाणार? प्रभुपाद म्हणतात वेल इफ दिस डिस्पोजिशन इज व्हेरी डिफिकल्ट टू सॉल्व, आणि हसतात प्रभुपाद म्हणतात यू वॉन्ट टू स्टे अँड ही वॉन्ट टू बर्न इट, आणि हसतात. हयग्रीव प्रभू म्हणतात येस, आय मीन इट विल कम डाऊन टू समथिंग व्हेरी बेसिक लाईक दिस, समथिंग व्हेरी सिम्पल. नाव यू सेड दॅट अकॉर्डिंग टू यू इट शुड बी बर्न्ड. अकॉर्डिंग टू यू इफ द प्रेसिडेंट इज इन चार्ज, इवन इफ ही सेज टू कट इट डाऊन, इट गेट्स कट डाऊन. हयग्रीव प्रभू म्हणतात की अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच मतभेद होत असतात, मोठ्या गोष्टीत काय होणार नाहीत, पण छोट्या छोट्या गोष्टीतले मतभेद पण तर कधी कधी हे होतात. नक्की काय करायचं? तुम्ही म्हणताय यांना संन्यासी आहेत म्हणून टॉप मोस्ट पोझिशन द्या, मग त्यांनी म्हटलं नाही कापायलाच पाहिजे झाड, काय करायचं? कापायलाच पाहिजे की मग? प्रभुपाद म्हणतात नो, द कमिटी, मेजॉरिटी डिसिजन विल बी इन द कमिटी.
कमिटी ठरवून मीटिंग मध्ये डिसिजन घेतलं पाहिजे. हयग्रीव प्रभू म्हणतात दॅट्स डेमोक्रेसी, दॅट्स नो गुड. म्हणजे ते लोकशाही सारखं झालं. आपण तर वर्णाश्रमचा आपण करायचा प्रयत्न करतोय. प्रभुपाद म्हणतात डेमोक्रेसी, दिस इज द एज ऑफ, या अशा काही गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. हयग्रीव प्रभू म्हणतात आय थॉट यू सेड वी शुड हॅव एनलाइटन्ड मोनार्की. हयग्रीव प्रभू म्हणतात प्रभुपाद तुम्ही तर म्हणता लेक्चर मध्ये की आपल्याकडे राजेशाही असली पाहिजे. प्रभुपाद म्हणतात नो, मोनार्की इज आउट ऑफ डेट नाव. when you form a committee, but what can I say, if you disagree in that way, then if you have to live together, you have to work together. If you disagree in that way, it will be a difficult job. राजेशाही असली पाहिजे, परंतु ती परफेक्ट वर्णाश्रमामध्ये. आता सध्या आपल्याला सगळ्यांच्या प्रेमाचा, सगळ्याचा विचार केला पाहिजे. कमिटीमध्ये, मीटिंग मध्ये ठरवलं पाहिजे. नसेल तर सगळ्याच गोष्टी अवघड होऊन बसतील. प्रभुपाद म्हणतात. हयग्रीव प्रभू म्हणतात वेल आय डोंट केअर, आय लिव्ह इट अप टू यू, देन आय लिव्ह इट अप टू यू, यू कॅन डू व्हॉट यू वॉन्ट. हयग्रीव प्रभू थोडंफार, मला माहिती नाही त्यांचा टोन काय आहे, पण ते म्हणतात की ठीक आहे, मला काही फरक पडत नाही, तुम्हीच ठरवा. प्रभुपादांना म्हणतात तुम्हीच ठरवा कसं करायचं, तुम्ही ठरवा. प्रभुपाद म्हणतात नो, आय हॅव एक्सप्लेन्ड, ही इज ॲज अ संन्यासी, ही शुड लिव्ह एव्हरीवेअर टेम्पररीली, जस्ट लाईक आय लिव्ह टेम्पररीली. संन्यासाचं हे पण काम आहे की एकाच ठिकाणी बसून त्याच प्रॉपर्टी प्रोजेक्ट वरती डोळा ठेवून बसायचं नाही. ऍक्च्युली संन्यासांनी आपला प्रोजेक्ट असं म्हटलंच नसलं पाहिजे. त्यांचं काम असते फिरत प्रचार करणे. फक्त हे चालवायचं कसं म्हणून ऍडवाइस मागितलं तर ऍडवाइस देणे त्यांचं काम असते, ते पण शास्त्रावर आधारित असलं पाहिजे. अनिकेत, ए संन्यासी शुड नॉट हॅव ए परमनंट प्लेस. संन्यासाला एक परमनंट जागा कुठलीच नसते. आता जसं आहे की नाही, हे टेम्पल या महाराजांचं, हे टेम्पल या महाराजांचं, इट्स रॉंग. एनिवेअर ही गोज, टेम्पररी. जिथे जातील तिथे टेम्पररी. सो बिकॉज यू थिंक दॅट हिज सर्व्हिस इज रिक्वायर्ड, देन ही शुड रिमेन हिअर. तुम्हाला तर त्यांचा सल्ला आणि त्यांची सर्व्हिस हवी असेल तर ते इथे राहतील, तुम्हाला सल्ला देतील. नसेल तेव्हा बाहेर प्रिचिंगला जातील. अदरवाइज ही हॅज ऍक्सेप्टेड संन्यास ऑर्डर, ही शुड ट्रॅव्हल, गो अँड प्रीच. तुम्हाला जर गरज असेल या प्रोजेक्टसाठी तर राहतील, नसेल तर ते फिरणे काम असतं संन्यासाचं, फिरून प्रचार करणे. अँड स्पेशली नाउ डेज आय कॅनॉट गो एव्हरीवेअर, ही कॅन गो अँड ही कॅन रिक्रूट मेंबर्स, ही कॅन मेक प्रोपगेंडा फॉर न्यू वृंदावन टू मेनी पर्सन्स, टू दी आय मीन टू से फाउंडेशन्स, as I have suggested, make pamphlet. So he can do outside work very nicely for developing Vrindavan. ते बाहेर फिरून लोकांना न्यू वृंदावनचा प्रचार करू शकतात. नवीन प्रोजेक्ट आमचा असा असा चालू आहे, तुम्ही मदत करा. त्याच्यासाठी लागणारं ऍडव्हर्टाइजमेंट करणे वगैरे वगैरे. हयग्रीव प्रभू म्हणतात हाऊ मच ऑफ हिज टाइम डू यू थिंक शुड बी स्पेंड डुईंग दिस. किती कीर्तनानंद महाराजांनी यातलं किती काम केलं, किती टाइम ह्याच्यासाठी दिलं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात विच वन. हयग्रीव प्रभू म्हणतात प्रीचिंग अँड ट्रॅव्हलिंग. म्हणजे फिरणे आणि प्रचार करणे याच्यासाठी कीर्तनानंद महाराजांनी किती वेळ दिला पाहिजे. प्रभुपाद म्हणतात ही शुड ऑलवेज प्रीच अँड ट्रॅव्हल. कायमचं त्यांचं तेच काम आहे संन्यासाचं. ऑलवेज देर इज इमेन्स फील्ड हिअर. भरपूर काम आहे. ही शुड कन्व्हिन्स पीपल दॅट वी आर डेव्हलपिंग सच सेंटर्स. लोकांना हे जाऊन सांगितलं पाहिजे त्यांनी, आम्ही शेतीवर आधारित प्रोजेक्ट करतोय. अँड यू मेक अ नाईस लिटरेचर. त्याच्यावरती रायटिंग करा, फोटो पिक्चर्स घ्या. यू गो. ही इज एज्युकेटेड, ही इज इंटेलिजंट, हुशार आहेत, शिक्षित आहेत. ही हॅज स्टडीड आवर फिलॉसॉफी. ही कॅन गो अँड स्पीक. ते बाहेर जाऊन बोलू शकतात. हयग्रीव प्रभू म्हणतात बट ही शुडंट स्टे हिअर ॲट ऑल. प्रभुपाद म्हणतात नो, तसं नाही. हयग्रीव प्रभू म्हणतात मग ते इथं राहणारच नाहीत का. प्रभुपाद म्हणतात नाही नाही तसं नाही. ही कॅन कम. ते येऊ शकतात. ही स्टे फॉर सम टाइम अँड गो. थोड्या वेळ राहतील, परत जातील. इन दॅट वे. दॅट when he comes here you take his service, what to do, and then you execute that in that way. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांचा सल्ला घ्या, कसं करायचं, काय करायचं, तुम्हाला समजावून सांगतील आणि जातील परत. बेसिकली प्रभुपाद काय करतात की प्रभुपाद स्वतःशी प्रभुपादांचा जॉब तोच होता. प्रभुपाद सगळीकडे जायचे, कसं करायचं समजावून सांगायचे आणि त्याप्रमाणे पुढचे एवढे एवढे महिने करा म्हणून निघून जायचे परत प्रचाराला. प्रभुपादांची इच्छा होती की त्यांच्या नंतरचे संन्यासी पण असेच होतील.
पण ते आता कसं आहे की हयग्रीव प्रभू हे सगळे गुरुबंधू झाले एकमेकाचे, त्यामुळे थोडस ते त्यांना वाटतंय की हे राहणार कुठे, यांचं कितपत ऐकायचं वगैरे चर्चा चालू आहे. प्रभुपाद सांगतात की ते जेव्हा इथे येतील, थोडे दिवस राहतील, तेव्हा त्यांचा सल्ला घ्या. द फायनल इज युअर सेल्फ. फायनली जे छोट्या मोठ्या गोष्टी रोजचे डिसिजन तुम्हालाच घ्यायचे, म्हणजे हयग्रीव प्रभूंना सांगतात प्रेसिडेंटला. सो वॉट एव्हर यू डू, काही पण करा. ही विल कम अँड नाव फॉर डेव्हलपिंग दिस सेंटर वी मस्ट रिक्वायर सो मेनी थिंग्स. So he can do the outside work. So we have to develop this center from outside work and inside work. Outside work means to draw sympathy of the people, to draw money for development. तर ते बाहेरचं काम करतील, तुम्ही आतले काम करा. बाहेरचं काम म्हणजे लोकांपर्यंत हे पोहोचवणे, प्रोजेक्ट, पैसे गोळा करणे. दिस इज ऑल्सो रिक्वायर्ड. हे पण गरजेचं आहे. वी हॅव गॉट अ व्हेरी बिग स्कीम. खूप मोठा प्रोजेक्ट करायचा आपल्याला. It is not possible that by one man's earning we can do that. एकाच्या पैशावर आपण करू शकत नाही. It is not possible. We require millions of dollars for developing. प्रभुपाद म्हणतात millions of dollars for developing. So if we want to construct here temples, at least 7 temples nicely, so that requires huge amount. प्रभुपादांनी ऍक्च्युली न्यू वृंदावन 1000 एकरच्या आसपास आहे. तेव्हा 1969 मध्ये घेतलेली त्यांनी. तिथे त्यांची इच्छा होती की वृंदावनची प्रतिकृती तयार करायची. राधाकुंड, श्यामकुंड, 6 गोस्वामींचे मंदिर, सगळे, राधा माधव, राधा रमणजी, सगळे. खूप मोठा त्यांचा ध्येय होता. ते सगळं काही झालं नाही, त्यातलं बरंच झालं. मेन शेतीच झाली नाही दुर्दैवाने. सो तर ते सांगतात की यासाठी पैसा लागणार. मग संन्यासाचं काम आहे बाहेर जाऊन लोकांना हे सांगणे, तुमचं काम आहे इथे राहून मॅनेज करणे. सो आउटसाइडर सिम्पथी मस्ट बी देअर. लोकांची सहानुभूती असली पाहिजे. देर इज नो स्कॅर्सिटी ऑफ मनी इन युअर कंट्री. पैसा भरपूर आहे. सिम्पली दे हॅव टू बी एज्युकेटेड दॅट वी आर डुईंग समथिंग व्हेरी नाईस. आम्ही खूप छान करत आहोत. प्लीज कम अँड हेल्प. या आणि मदत करा. अँड दॅट विल बी नाईस. इन माय ओपिनियन, that let him come, stay here for 1 month, again go out for 2 months, again come here, and he sees how things are going on. He suggests. Now you decide whether his suggestion will be accepted or not. Then I am there, of course. If there is some suggestion, good suggestion, then my order will be final. In that way we have to develop this. प्रभुपाद सांगतात, मला असं वाटतं की त्यांना 1 महिना इथे राहू दे, 2 महिने बाहेर जाऊन हे बाहेरचं काम करू दे, परत येऊन 1 महिना राहू दे, तेव्हा ते तुम्हाला सल्ला देतील. तुम्ही ठरवा त्यांचा सल्ला घ्यायचा का नाही. काही तुम्हाला मतभेद वाटलेच तर मला विचारा, माझा डिसिजन फायनल राहील. हयग्रीव प्रभू म्हणतात, वेल यू आर लिव्हिंग द डिसिजन अप टू मी ऑर व्हॉट? आर यू लिव्हिंग द डिसिजन अप टू मी? हयग्रीव प्रभू म्हणतात, याचा अर्थ माझा डिसिजन फायनल असणार आहे की नाही? प्रभुपाद म्हणतात, येस. लोकल मॅनेजमेंट, युअर डिसिजन. लोकली इथं काय करायचे, तुमचं डिसिजन. येस, पीपल मस्ट नो आवर इम्पॉर्टन्स. बाहेरच्या लोकांना ते कळलं पाहिजे. सो आउटसाइड प्रोपॅगंडा इज रिक्वायर्ड. बाहेर जाऊन प्रचार केला पाहिजे. डोंट यू थिंक इट इज रिक्वायर्ड? येस. सो मेक लिटरेचर. पॅम्पलेट बनवा, पोस्टर्स बनवा. मेक नाईस लिटरेचर विथ पिक्चर. वी गेट इट प्रिंटेड. प्रिंट करून घ्या. And then in the meantime, you try to see things, how it can be managed. कसं करता येईल हे सगळं. And let him move outside. So as I am moving, he will move. And if some other boys who are determined to remain brahmachari, not to marry, they can also take up brahmachari, and sannyasi is meant for moving. Yes, grahastha cannot move because they have to earn. They have to maintain. But the brahmacharis, they will go and beg contribution. A sannyasi will make the situation favorable. Just like if now a little more Krishna consciousness movement is known, if some brahmachari goes that we come from the so and so projects, he will remain, so he remains a consultant. Your proposal that you remain president, he is secretary and treasurer, and he is consultant so long he is here and when he comes.
तर प्रभुपाद थोडक्यात सगळं काही व्यवस्थित समजावून सांगतात की ब्रह्मचारी आणि संन्यासाचं हे कामच असतं, बाहेर जाऊन प्रचार करणे, बाहेर जाऊन देणगी गोळा करून आणणे, बाहेर जाऊन लोकांना आपल्या प्रोजेक्ट बद्दल सांगणे की आम्ही असं असं करतोय, लोकांची सहानुभूती गोळा करणे, आणि जेव्हा ते इथे येतील तेव्हा त्यांचा सल्ला घेणे, नाहीतर तुमचंच डिसिजन फायनल असेल. तुम्ही प्रेसिडेंट आहात, हे सेक्रेटरी आहेत, हे ट्रेजरर आहेत. हयग्रीव प्रभू म्हणतात सो ही विल बी ए जनरल सुपरवायझर. प्रभुपाद म्हणतात येस. मग तसं असेल तर कीर्तनानंद प्रभू जनरल सुपरवायझर झाले. प्रभुपाद म्हणतात येस, नॅचरली वेन ही कम्स ही बिकम्स ओव्हरहेड एव्हरीवन. जेव्हा ते इथे येऊन राहतील तेव्हा ते टॉप मोस्ट पोझिशन असेल त्यांची. When he comes, because he is a sannyasi, just like here, when I am present, you take all final decision from me. जसं मी जेव्हा येतो, प्रभुपाद म्हणतात, तेव्हा तुम्ही सगळे डिसिजन माझ्याकडून घेता. So that should be the honor of a sannyasi. असा आपण आदर संन्यासाला दिला पाहिजे. But he is not in charge of this place. Just like in other centers, the president, secretary are in charge. हयग्रीव प्रभू म्हणतात सो that's not called मठ कमांडर, that's called जनरल सुपरवायझर. प्रभुपाद म्हणतात he will be for the time being the superintendent of the society. He will go everywhere and see and report me how things are going on, and then we are going to make a central committee gradually. Everything will be done. Let us work very seriously and sincerely. Everything will come out. प्रभुपाद थोडस शांत करायचा प्रयत्न करतात. या ठीक आहे, आता त्यांना तुम्ही सुपरिंटेंडंट म्हणून ऍक्सेप्ट करा, नंतर आपण एक सेंट्रल कमिटी करूया, सगळं कमिटीद्वारेच केलं जाईल, परंतु सगळ्यांनी मिळून काम सिरियसली आणि सिन्सिअरली काम करा, हे सगळं व्यवस्थित होईल. हयग्रीव प्रभू म्हणतात सो देन श्यामदासी इज आवर ट्रेजरर, सेक्रेटरी. प्रभुपाद म्हणतात येस, अँड ही इज ट्रेजरर ऋषिकेश. हयग्रीव प्रभू म्हणतात ही इज ट्रेजरर अँड टेम्पल कमांडर. प्रभुपाद म्हणतात नो, व्हॉट, युअर प्रेसिडेंट, शी इज सेक्रेटरी अँड देन ट्रेजरर. हयग्रीव प्रभू म्हणतात he could be also vice president of temple. Well, there has to be a second charge, another person in charge. Prabhupada म्हणतात that you select who should be vice president. हयग्रीव प्रभू म्हणतात temple commander. No. Prabhupada म्हणतात no, because you are president, you can select out of all the workers, not many. हयग्रीव प्रभू म्हणतात. प्रभुपाद म्हणतात who will be nice representing you, that's your trust. तुम्ही ठरवायचं कोण व्हाईस प्रेसिडेंट म्हणणार, कारण तुमच्या दोघांची मतं जुळली पाहिजेत. तुम्ही प्रेसिडेंट असताना आणखीन एक कमांडर नाही, व्हाईस प्रेसिडेंट. ऋषिकेश म्हणतात देअर विल बी मोर वर्कर्स, मोर विल कम, देर आर मोर पीपल कमिंग ऑल द टाइम, आरंट दे, अजून भरपूर लोक येणार आहेत, येत आहेत. हयग्रीव प्रभू म्हणतात वेल इफ दे विल स्टे ऑन अ परमनंट बेसिस, कायमचं राहतील ते. एक भक्त म्हणतात वाय नॉट, राहतील, इट्स सच अ नाईस प्लेस, किती सुंदर जागा आहे. हयग्रीव प्रभू म्हणतात येस, बट आय मीन ऑल दिस टाइम वी डोंट हॅव नॉट मेनी ऑन अ परमनंट बेसिस. आता सध्या परमनंट जास्त नाही आहे. डिवोटी म्हणतात यू वोंट बी लिव्हिंग अंटिल सप्टेंबर, यू वोंट बी लिव्हिंग अंटिल सप्टेंबर. विचारतात तुम्ही सप्टेंबर पर्यंत जाणार नाही ना. हयग्रीव प्रभू म्हणतात वेल आय डोंट नो, आय मे, मला माहिती नाही, मी जाईन पण. प्रभुपाद म्हणतात कलियुगा, एव्हरीथिंग शुड बी मॅनेज्ड बाय सोसायटी, इन भागवत ऑल्सो. येस. हयग्रीव प्रभू म्हणतात ओ डेमोक्रेसी, इन कलियुगा डेमोक्रेसी. प्रभुपाद म्हणतात येस, सोसायटी, बॉडी, कमिटी तयार करा. हयग्रीव प्रभू म्हणतात दॅट इज नॉट बेस्ट, दॅट दिस इज नॉट बेस्ट. यू मेन्शन दॅट इन द बुक्स दॅट दिस इज नॉट व्हेरी गुड. Prabhupada म्हणतात that is not very good in this sense, but at that time one man was so advanced that his order was perfect. Actually these kings like Parikshit Maharaj and others, they were consulting learned brahmanas, not that they were actually autocrats. जे ऑटोक्रॅटला काय म्हणतात, हुकुमशाही नव्हती. जरी राजाचं सगळं ऐकत असले तरी ते ब्राह्मणांचा सल्ला घेऊन करत होते. They used to consult how the government should be conducted,
कीर्तनानंद म्हणतात दे हॅड अ काउन्सिल ऑफ ब्राह्मणस. प्रभुपाद म्हणतात येस, काउन्सिल ऑफ ब्राह्मणस. येस, ब्राह्मणस दे आर नॉट पॉलिटिशियन्स, बट दे वुड गिव्ह फ्रॉम शास्त्र डायरेक्शन. यू आर अ किंग, यू डू लाईक दिस. त्यासाठी ब्राह्मणांची पण एक ब्राह्मण नसतो, ब्राह्मणांची कमिटी असायची. कीर्तनानंद म्हणतात देर वेर इन्स्टन्सेस वेन द किंग वुडंट फॉलो द ब्राह्मणस, सो दे वेर थ्रोन आउट. वेरंट दे? कीर्तनानंद म्हणतात माझं यांनी ऐकलं नाही तर यांना आम्ही फेकून द्यायचे. प्रभुपाद म्हणतात येस, दे वेर सच इन्स्टन्सेस, असं पण झालेलं आहे. जस्ट लाईक पृथ्वी महाराज, हिज फादर वॉज डिथ्रोन्ड. I think same thing was in England also. The knights, if they liked, they dethroned the king. Kirtanananda म्हणतात not exactly the knights, they were more, Prabhupada म्हणतात noblemen. Yes, knights are different. Kirtanananda म्हणतात yes, knights were fighting men. Satyabhama म्हणतात they were warriors, knights were like kshatriyas. Prabhupada म्हणतात oh, and the noblemen, they were the lords. कीर्तनानंद प्रभू म्हणतात. सत्यभामा म्हणतात दे वेर नो ब्राह्मणस दो. श्यामदासी म्हणते दे वेर बिशप्स. हे मधला जो मी थोडस फास्ट वाचलो, कारण प्रभुपाद म्हणतात की पूर्वापार तशीच प्रथा आहे. ब्राह्मणांनी जर ठरवलं की हा राजा चांगला नाही तर ते राजा बदलत पण होते. प्रभुपाद म्हणतात इंग्लंडमध्ये पण तसंच व्हायचं. नोबलमॅन म्हणून काही धर्माचे नेते असायचे, धर्मनेते ब्राह्मणांसारखेच, ते राजा बदलायचे. त्याची चर्चा चालू आहे थोडीफार. कीर्तनानंद म्हणतात नॉट एक्झॅक्टली ब्राह्मणस, दे वेर प्रोप्रायटर्स ऑफ लार्ज ट्रॅक्ट्स ऑफ लँड अँड दे वेर रिस्पॉन्सिबल फॉर गिव्हिंग प्रोटेक्शन टू सर्टन नंबर ऑफ पीपल अंडर दॅम. प्रभुपाद म्हणतात अरिस्टोक्रॅट्स. द सेम सिस्टम द ब्रिटिशर्स इंट्रोड्युस्ड इन इंडिया, दे वेर कॉल्ड जमीनदारी. एनिवे, आपण ते थोडंसं चर्चा करायला नको, नाही ते आपल्याला संपणार नाही. हयग्रीव प्रभू म्हणतात वेल, इन ऑर्डर टू डेव्हलप द प्लेस नाइसली, प्रॉपरली, वी आर गोइंग टू नीड पीपल हु आर डेडिकेटिंग देमसेल्व्स, नॉट जस्ट फ्लाय बाय नाईट पीपल हु कम अँड स्टे फॉर अ वीक अँड देन गो. हयग्रीव प्रभू म्हणतात, हा महत्वाचा मुद्दा आहे, की आपल्याला हे जर प्रोजेक्ट खूप छान डेव्हलप करायचं असेल तर आपल्याकडे लोक पाहिजे, मॅन पॉवर पाहिजे. असं नाही की लोक येतात, दोन महिने राहतात आणि निघून जातात, असले नको. कायमचे डेडिकेटेड समर्पित लोक पाहिजेत. प्रभुपाद म्हणतात येस, दे विल कम, येतील. हयग्रीव प्रभू म्हणतात बट वी आर गोइंग टू नीड पीपल हु स्टे हिअर परमनंटली. असे पाहिजेत जे परमनंटली राहतील. प्रभुपाद म्हणतात येस, सम पीपल विल. ॲटलिस्ट 50 men शुड लिव्ह हिअर परमनंटली. कमीत कमी 50 माणसं पाहिजेत. आय शॅल अरेंज, मी त्याची व्यवस्था करतो. हयग्रीव प्रभू म्हणतात 50. प्रभुपाद म्हणतात 50 ॲटलिस्ट, कमीत कमी 50. Otherwise, this big property, how it can be managed? At least 50 men. At least it may go to 200. Maximum 200 पर्यंत लोक राहू शकतात. कीर्तनानंद प्रश्न विचारतात ऑन दिस प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीवर? प्रभुपाद म्हणतात येस. सगळे डिवोटी म्हणतात हरी बोल. प्रभुपाद म्हणतात दिस होल प्रॉपर्टी वी हॅव टू मॅनेज सो मेनी टेम्पल्स. कीर्तनानंद म्हणतात दी conservation people estimate that this land will support 18 people. हयग्रीव म्हणतात well, that's materialists. कीर्तनानंद म्हणतात 30 people I think. हयग्रीव म्हणतात that's a materialistic calculation. कीर्तनानंद म्हणतात so if you want 1 cow for every person, it would only support 18 cows. प्रभुपाद म्हणतात 18 cows, a whole property? कीर्तनानंद म्हणतात इफ यू वॉन्ट देम टू बी सेल्फ सफिशियंट, यू हॅव टू ग्रो ग्रेन्स फॉर देम फॉर द विंटर. प्रभुपाद म्हणतात ऑल राईट, लेट 18 people फर्स्ट ऑफ ऑल. 18 people. हयग्रीव प्रभू म्हणतात 1 cow per person, we are all going to end up with the gout. प्रभुपाद म्हणतात no, they don't calculate 1 cow 1 person, they calculate only cow. And that does not mean 18% will only remain. हयग्रीव प्रभू म्हणतात I think a cow can do 4 or 5 people nicely. प्रभुपाद म्हणतात yes, why not? No, I calculated 1 cow per 1 person means the milk products he can sell.
He can get other necessities of life in that way. Yes. And otherwise, 1 cow's milk, it can be shared by 10 people at least. हा पूर्ण संभाषण मी मराठी सांगितलं नाही, कारण प्रभुपाद म्हणतात कमीत कमी 50 येतील, सगळेजण हरिबोल म्हणतात, मग परत चर्चा सुरू करतात. मला तर वाटते 18 बास होतील, कारण आपल्याकडे 18 गायी आहेत. मग एकदा कीर्तनानंद म्हणतात नाही 30. हायग्रीव म्हणतात हे तुमचं मटेरियलिस्टिक कॅल्क्युलेशन आहे, प्रभुपादांचं विजन चांगलं आहे. प्रभुपाद म्हणतात 18 गायी आहेत म्हणून 18 लोक पाहिजेत असं नाही, एक गाय 10 लोकांना सांभाळू शकते. हायग्रीव प्रभू म्हणतात सो 18 cows, दॅट्स 180 people, म्हणजे 180 लोकांपर्यंत जाऊ शकतो आपण. आय मीन कुड सपोर्ट दॅट मेनी पीपल ऑन द फार्म. प्रभुपाद म्हणतात नॉट सपोर्ट. डिवोटी म्हणतात गिव्ह देम मिल्क. प्रभुपाद म्हणतात ओ गिव्ह देम मिल्क. हायग्रीव प्रभू म्हणतात मिल्क, येस, मिल्क प्रॉडक्ट. कीर्तनानंद प्रभू म्हणतात आय थिंक यू कुड कीप 50 cows ऑन दिस प्रॉपर्टी इफ यू बॉट युअर ग्रेन अँड हे फ्रॉम आउटसाइड. कीर्तनानंद प्रभू म्हणतात आपण 50 गायी ठेवू शकतो जर आपण हिवाळ्यामध्ये जेव्हा बर्फ पडतो तेव्हा गायींसाठी चारा आणि भरडा वगैरे आपण साठवून ठेवू शकलो तर, बाहेरून विकत आणून. प्रभुपाद म्हणतात येस, दॅट वी हॅव टू डू. आपल्याला ते केलं पाहिजे. वी कॅनॉट गेट एव्हरीथिंग. इफ वी कन्स्ट्रक्ट टेम्पल वी विल रिक्वायर सो मेनी थिंग्स. इट्स नॉट पॉसिबल टू बी सेल्फ सफिशियंट विद इन दिस लँड. वी हॅव टू गेट सो मेनी थिंग्स फ्रॉम आउटसाइड. दॅट मीन्स वी हॅव टू गेट मनी फ्रॉम आउटसाइड. येस. प्रभुपाद म्हणतात येस, आपल्याला बरंच काही करायचं इथे, त्यामुळे बाहेरून पण गोष्टी आणाव्या लागणार, त्याच्यासाठी पैसा लागणार. सत्यभामा म्हणतात कॅन वी पुट रिक्वेस्ट इन द नेक्स्ट न्यू वृंदावन न्यूज लेटर फॉर पीपल हू डिवोटीज हू आर इंटरेस्टेड दॅट शुड कम. सत्यभामा म्हणतात की आपण पुढच्या न्यूज लेटर मध्ये ऍडव्हर्टाईज देऊया का, ज्यांना शेतीच्या प्रोजेक्टवर इंटरेस्ट आहे त्यांनी यावे. प्रभुपाद म्हणतात येस. सत्यभामा म्हणतात बिकॉज मेनी पीपल डोंट नो दॅट दे कॅन कम, दॅट देर इज एनी फॅसिलिटी ऑर दे आर वॉन्टेड हिअर. कारण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की इथे सेवा आहे किंवा इथे राहायची जागा आहे किंवा त्यांची इथे गरज आहे. हायग्रीव प्रभू म्हणतात वेल देर इज नो फॅसिलिटी. वेल हायग्रीव प्रभू लगेच प्रेसिडेंट आहे ते लगेच म्हणतात की आता तरी सध्या फॅसिलिटी नाही आहे राहायला. प्रभुपाद म्हणतात नाव फर्स्ट ऑफ ऑल, पहिल्यांदा. सत्यभामा म्हणतात द बार्न. प्रभुपाद म्हणतात रिपेअर दॅट बार्न इमिजिएटली सो यू कॅन ॲटलिस्ट 10 people कॅन लिव्ह देअर. बार्न म्हणजे काय म्हणतात बार्नला मराठीमध्ये, जिथे गायी किंवा शेतीचं धान्य वगैरे साठवण्याचं एक मोठं गोडाऊन टाईप बनवलेलं असतं. प्रभुपाद म्हणतात ते होतं त्या प्रॉपर्टीवरती ऑलरेडी, ते रिपेअर करून घ्या, कमीत कमी 10 लोक तिथे राहू शकतात. सत्यभामा म्हणतात इफ देर वेर पीपल हिअर देन फॅसिलिटीज कुड बी बिल्ट, बट इफ देर आर नो पीपल, जर लोक आले तर आपण बांधू शकतो, तर लोकच आले नाहीत तर काय करणार. प्रभुपाद म्हणतात यू विल गेट एव्हरीथिंग, मॅन अँड मनी बोथ. तुम्हाला लोकही मिळतील, पैसाही मिळतील, काळजी करू नका. हायग्रीव प्रभू म्हणतात हॅव यू एनी प्लॅन्स येट टू गो टू इंग्लंड, इज देअर एनिथिंग डेफिनेट. प्रभुपाद तुम्ही इंग्लंडला जायचं पक्क केलेलं आहे का, नक्की काय प्लॅन आहे. प्रभुपाद म्हणतात येस, दॅट प्लॅन इज पेंडिंग. प्लॅन अजून पेंडिंग आहे, बट आय हॅव जस्ट नाव रिसिव्ड लेटर फ्रॉम मुकुंदा that they are negotiating 3 houses. Out of that, one they must get, and if they invite me, then I shall go. That is already settled. But I don't wish to go unless they have got their own houses. I have waited so long, so I don't wish to go as a third person. I must go just like I have come here. Definite. New Vrindavan, similarly, when they get nice temple, I go and open it. प्रभुपाद म्हणतात की जाणार आहे मी इंग्लंडला, पण अजून काही नक्की प्लॅन नाही. त्यांचं चाललेलं आहे घर विकत घ्यायचं, ते विकत घेतलं तर मी जाणार आहे. जसं मी इथे येतो मदत करायला, तसंच तिथं पण मला गेलं पाहिजे. कीर्तनानंद प्रभू म्हणतात देन इट मे बी सम टाइम येट, मग अजून थोडा वेळ आहे. प्रभुपाद हसतात आणि म्हणतात अँड दॅट माताजी शी हॅज टेकन लँड. I don't like that idea. Some Hindus are supporting. I don't want a Hindu temple. Our constitution is different. We want everyone. Krishna consciousness is for everyone.
It is not a Hindu propaganda. People may not misunderstand. And actually, till now in our society, there is not a single other Hindu than me. आणि जोरजोराने हसतात. इज दॅट इथे हे कॉन्व्हर्सेशन संपतं. शेवटचा जो भाग आहे तो या कॉन्व्हर्सेशनशी रिलेटेड नाही आहे, पण प्रभुपाद सांगतात की तिथे एका माताजींनी स्वतः जागा घेतलेली आहे, हिंदू आहे ती, आणि तिथे त्यांना हिंदू मंदिर वगैरे बनवायचं आहे, हिंदू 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 कन्सेप्टवरती करायचंय. त्याला माझी परवानगी नाही आहे किंवा मी त्याला मदत करायला जाणार नाही म्हणतात, कारण आपले हिंदू चळवळ नाही आहे, आपल्याला सगळ्यांच्यासाठी करायचंय, नुसता हिंदूंसाठी नाही. आतापर्यंत या चळवळीमध्ये मला सोडून दुसरा कोणी हिंदू नाही म्हणतात प्रभुपाद. हरे कृष्ण. तर इथे मला वाटलं होतं हे चॅप्टर संपेल की नाही आज, पण थोडा 5-10 झाले, पण संपलं. तर तुम्हाला वेळ असेल तर एक 5-10 मिनिटं आपण चर्चा करूया, नसेल तर तुम्ही जाऊ शकता. मला माहिती आहे खूप वेळ पण घेऊन चालणार नाही. तर या अध्यायामध्ये 3 महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, ते म्हणजे सगळ्यांनी काम केलं पाहिजे. पहिल्यांदा आपल्याला वाटेल की खूप खूप आहे, हे सारं खूप आहे, परंतु ऍक्च्युली आपल्याला आता बसून सवय आहे त्यामुळे तसं वाटतं. ऍक्च्युली आपल्याकडे भरपूर वेळ असतो, प्रभुपाद सांगतात तसं. सगळ्यांनी काम केलं पाहिजे, सगळ्यांनी भगवंतांची पूजा आरती पण केली पाहिजे, जप पण केला पाहिजे, आणि मग त्यानंतर कोणाचं काय रोल असला पाहिजे थोडंफार प्रभुपाद समजावून सांगितले. संन्यासीचं काय काम असतं, प्रेसिडेंटचं काय काम असतं, ट्रेझररचं काम काय असतं, आणि ज्या काही करायचं आहे ते एक कमिटी ठरवून मीटिंग मध्ये सगळ्यांची चर्चा करून ठरवली पाहिजे. असं नाही की कोणी तिथे इन्चार्ज आहे, पण तरीही जे आपले गुरु समान असतात, लीडर टाईप असतात, त्यांचं आपण ऐकलं पाहिजे, आणि त्यांनी पण शास्त्राप्रमाणेच सांगितलं पाहिजे. हे थोडक्यात प्रभुपाद समजावून सांगतात. आणि महत्वाचा मुद्दा सांगतात ते म्हणजे आपलं मिशन काय आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. लोकांना शांती आनंद देणे, याच्यासाठी आपण हे करतोय, भगवंतांची सेवा म्हणून करतोय, हे लक्षात ठेवणे गरजेचं आहे. हे प्रभुपादांचं आपण वाचत राहिलो तर तुमच्या लक्षात येईल की किती इम्पॉर्टंट आहे, हो की नाही. हे आपले लोक वाचतच नाही आणि मग काहीतरी वेगळंच समजावून बसतात, काहीतरी वेगळंच करत बसतात. हरे कृष्ण. कधी वाचायचं, किती वेळा वाचायचं ह्याची चर्चा करण्यापूर्वी पहिला प्रश्न मी सगळ्यांना विचारतो तो म्हणजे आता जे आपण वाचलं त्याच्याबद्दल कोणाला काही शंका आहे, काय समजलं नाही असं काय आहे? कारण मी खूप फास्ट वाचलं, मला जरा संपवायचं होतं मध्ये मध्ये मराठी घुसवत. कोणाला काही समजलं नाही किंवा काही शंका असं काय आहे? हरी बोल. मग दुसरी चर्चा अशी करायची होती की हे आता तुम्हाला आजच्या रीडिंग वरून तुम्हाला लक्षात आलं असेल हे रीडिंग किती महत्वाचं आहे, आलं की नाही? हरे कृष्ण प्रभूजी. येस प्रभूजी. काम करता करता नाम जप जे करायचं प्रभुपादजींनी सांगितलं, त्यामध्ये मग आपल्याला विदाऊट नाम जप केलं तर चालेल काय? कसं या काम करता करता कधी करायचं? जेव्हा आपल्याकडे वेळ मिळत नाही. आता आजचे 2 राऊंड राहिलेत, दोन माळा राहिलेत आजच्या, आणि काम तर अत्यंत महत्वाचं आहे, आजचा संपवायला पाहिजे, नाही तर पाऊस येणार आहे रात्री. अशा वेळेला कारण प्रभुपाद महत्वाचा मुद्दा सांगतात तो म्हणजे काम तुम्ही भगवंतांसाठी करताय, त्यामुळे ते चुकीचं नाही. रोजच असं झालं नसलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. रोजच असं झालं नसलं पाहिजे, परंतु आपण खूप अवघड काम करायला चाललोय त्यामुळे असे सिच्युएशन्स येणार. हरे कृष्ण. तर मी हा मुद्दा सांगत होतो की हे रीडिंग खूप गरजेचं आहे. प्रॉब्लेम कसा आहे की यातले बरेच रीडिंग मी केलंय, मी ऍक्च्युली मदत केली आहे हे पुस्तकं ट्रान्सलेट वगैरे करायला, त्यामुळे मी बरंच वाचलंय, पण सगळ्यांना हे माहिती नाहीये. जसं की मी बऱ्याचदा लेक्चरमध्ये म्हणतो की काम करत करत जप केलं चालतंय, आणि सगळे म्हणतात हे इस्कॉनच्या विरुद्ध आहे. इस्कॉन मध्ये असं कधीच सांगितलेलं नाही, प्रभुपाद स्वतः सांगतात.
आणि काम करणे म्हणजेच भगवंतांसाठी काम करणे म्हणजेच ही भक्ती आहे हे देखील सांगतात. तरी अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजेत माइंडमध्ये. त्यामुळे हे पुस्तक जे आपण वाचायला घेतलंय ते कम्प्लीट करणं खूप गरजेचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जे आपण वाचायचं प्लॅनिंग करतोय ती पुस्तकं पण खूप महत्वाची असतात. आणि असं आपण वाचन केलं तर आपल्याकडून वाचन होणार, आणि इंडिव्हिज्युअली करायला गेलो तर मग वर्षभरात पण एक पुस्तक कम्प्लीट होणार नाही, हो की नाही. त्यामुळे थोडस याला वेळ देता का बघा, आठवड्यातून 2दा करूया का अशी माझी इच्छा होती, पण काही हरकत नाही, तुम्ही बिझी असाल तर एकदाच ठेवूया, पण हे एकदा पण जर थोडस कन्सिस्टंटली करूया. एखाद्या शनिवारी वेळ नसेल तर चुकला म्हणून रविवारी करूया. त्या आठवड्यातलं कारण त्या आठवडा चुकवला की मग 15 दिवसचा वेळ जातो, मागचे 2 आठवडे चुकले त्यामुळे आपण जवळजवळ महिन्यानंतर वाचतोय. तुमचं काय मत आहे? पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही मत सांगा. काय वाटतं? चालेल 2 वेळा. थोडस शॉर्ट ठेवूया आपण, दरवेळी तास 1.5 तास करायला नको. थोडस 45 मिनिट्स to 1 hour मध्ये रॅपअप करायचा प्रयत्न करूया. कोणाला ऑब्जेक्शन आहे का 2 वेळा वाचायला, असं विचारतो मी. कोणाला ऑब्जेक्शन नसेल तर कन्सिस्टंटली स्पेस आउट करूया त्याला. शनिवारी आपण करतोय आता, मग 4 दिवसांनी म्हणजे बुधवारी असं करूया. शनिवार बुधवार परत शनिवार परत बुधवार असं केलं तर होईल. चालेल. किंवा माताजी लोक जसं करतात, 3 दिवस सलग वाचतात आणि उरलेला आठवडा मोकळा ठेवतात, तसंही केलं तरी चालेल. शनिवार रविवार दोन्ही दिवस वाचायचे, पुढचं मोकळं ठेवायचं. प्रभूजी. येस प्रभू. प्रभूजी, सॅटर्डे संडे करूया का मग? हो हो चालेल. म्हणजे बाकीच्या सगळ्यांना, अमोल प्रभूजींना वगैरे आम्हाला तरी मे बी त्यांना पण सॅटर्डेला. हा, मोस्टली सगळ्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते. सॅटर्डे संडे सेम टाइम 4 to 5. 3 वाजता नको, 3 जरा दुपार होते, विश्रांती वगैरे असते. संडे आपली मीटिंग पण असते. हा, मीटिंग 3 ते 4 संपूया आणि मग 4 ते 5 हे वाचूया, असं करूया. मीटिंगचा टाइम आपल्याला काय ते 4 ते 5 करायचं होतं ना, ते ह्यांच्या. हो या राईट. मीटिंग 5 ते 6 चालेल का? संडेला 5 ते 6 चालेल प्रभूजी. म्हणजे शुभलस प्रभूंना थोडा अजून वेळ मिळेल, कारण त्यांचं ते डे लाईट सेव्हिंग मुळे अंधार लवकर, आता त्यांना उशिरा उठाय ते टायमिंग हे होते. आपण असं हे कंटिन्यू ठेवूया, 4 ते 5 शनिवार रविवार आणि 5 वाजता मीटिंग. म्हणजे रीडिंग बंद करायला पण सोपं जाईल. 5 ला मीटिंग आहे, बंद करायला. 4 ते 5 रीडिंग, 5 ते 6 मीटिंग रविवारी. चालेल का? चालेल प्रभू. अमोल प्रभू, योगेश प्रभू. चालेल. हो चालेल प्रभूजी. हनुमंत प्रभू. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रभू. चालतंय प्रभूजी, काय हरकत नाही. हा ठीक. शुभलास प्रभू, इज दॅट ओके? येस प्रभूजी. ओके ठीक आहे. उद्या पण 4 ला वाचूया मग आपण. उद्यापासून सुरू करूया. ओके. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद. वांछा कल्पतरुभयश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण.